चॉकलेटची सिगरेट मोडली तर मोडली, नाहीतर चावून खाल्ली, नाही कळलं ना? मग अमृता सुभाषचा हा गमतीशीर व्हिडिओ बघा. अमृताचा पियानो म्युझिकवरचा सिगरेट पितानाचा नवीन अंदाज. व्हिडिओच्या सुरुवातीला सिरियस मूड मधली अमृता आता सिगरेटचा कश मारणार असं आपल्याला वाटतं. आणि अचानक म्युझिक बदलतं आणि पाहती कसा मूड चेंज करते ते. चॉकलेट क्रिस्पी स्टिकचा कुडूम करून तुकडा तोडत कसं तुम्हाला मी फसवलं अशा आविर्भावात अमृता गोड हसते. चॉकलेट स्टिक संपवून अमृता हात झटकते आणि माझा गमतीशीर टास्क पूर्ण झाला, आता तुम्ही या रीलला कॅप्शन द्या असं सुचवत ती कॅप्शनच्या ठिकाणी कॅप्शन दिस असंच कॅप्शन देते. या गोड व्हिडिओ वरती अमृताच्या अनेक चाहत्यांनी कमेंट्स केल्यात. एक चाहता म्हणतो, आपल्या कमीपणाला फुंकर घालून तो कुरवाळण्यापेक्षा एक घाव दोन तुकडे करून चांगल्या मार्गाला लागावे, मग चेहऱ्यावर येणारं हसू लोभस पण तितकंच निर्मळ असेल. अमृताच्या या व्हिडिओवरती अभिनेत्री ऋतुजा बागवेने बचपन अशी कमेंट केली आहे. अमृताचे फक्त मराठीत नाही तर देशभरात चाहते आहेत. एक बेंगॉली चाहता तिला म्हणतो, आम्ही सिगरेट खाची इफ वी से इन बेंगॉली. अभिनेत्री समीधा म्हणते, हे तुझं नेहमीच आहे, प्रत्येक भूमिकेत सगळ्यांना खाऊन टाकतेस, खूप प्रेम. तर अजून एक चाहता म्हणतो, मैं फिक्र को मजे से चबाती चली गई. एकंदरीतच अमृताचा हा व्हिडिओ चाहत्यांना खूप आवडलाय. अमृतानं अनेक सिरियल, नाटक, मूवीज, वेब सिरीज मध्ये उत्तम काम केलंय. वी कॉल देम क्वीन्स. अमृताचा फक्त मराठीत नाही तर हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये सुद्धा बोलबाला आहे. अमृता नुकतीच नेटफ्लिक्स या OTT प्लॅटफॉर्मवर बॉम्बे बेगम मध्ये दिसली. तिच्या या भूमिकेचं क्रिटिक्स कडून कौतुकही झालंय. We call them queens. अमृताने दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा मधून नाट्यशास्त्रात पदवी घेतली. 2004 साली ऑस्कर नामांकित श्वास या चित्रपटात अमृतानं काम केले. मुलाला कल्पना दिली का? काय म्हणतो त्याला काय फरक. 2015 मध्ये अस्तू या मराठी चित्रपटासाठी तिला नॅशनल फिल्म्सचा बेस्ट सपोर्टिंग ऍक्ट्रेस हा अवॉर्ड मिळाला. कोणाकोणाच्या नशिबाच्या कुंडली काय काय लिहून ठेवते ते सटवाई. तर 2019 मध्ये गली बॉय या चित्रपटासाठी तिने फिल्म फेअरचा बेस्ट सपोर्टिंग ऍक्ट्रेस हा अवॉर्ड सुद्धा जिंकलाय. खाली टीव्ही से मतलब है. अमृता इंस्टाग्रामवर बऱ्यापैकी ऍक्टिव्ह असते. नुकतंच तिने फुलवा खामकर बरोबर एक रील पोस्ट केलंय. पूछो ना यार क्या हुआ हे गाणं तिने गायलंय आणि या गाण्यावरती ताल धरत ती फुलवा बरोबर नाचली सुद्धा आहे. अमृता सुरेख गायिका आहे. हसते गाते हरहुन्नरी अमृताने अभिनेता लेखक संदेश कुलकर्णी सोबत लग्न केले. मागच्याच महिन्यात 27 जूनला यांच्या लग्नाला 18 वर्ष पूर्ण झाली. कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनचं ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. मराठी चित्रपट, नाटक, TV, OTT अशा मनोरंजन क्षेत्रातल्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा मराठी व्हायरल स्टार्स.